विद्यार्थी मित्रांनो, सह्याद्री ट्युटोरियल्स मध्ये तुमचं स्वागत आहे। सर्वप्रथम सर्वांना सह्याद्री परिवारातर्फे विजयादशमी म्हणजे दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा। एक शुभ मुहूर्तापैकी हा एक मुहूर्त आहे दसरा। ओके, या दिवशी आपण काय करतो बघा, मुहूर्तावर नेमकं काय करतो, एखादी वस्तू खरेदी करतो। स्त्रिया काय करतात, दागिने खरेदी करतात, सोने खरेदी करतो आपण का, दिवस शुभ आहे, अतिशय महत्त्वाचा चांगला असा मुहूर्त आहे। आता मला सांगा आपण काय केलं पाहिजे। आपण विद्यार्थी आहोत, गेले 2-3 दिवस झालं बघतोय मी की काही मुलं बरीचशी नाराज आहेत, कमी मार्क पडले म्हणून नाराज आहेत। भरपूर मेहनत घेतली होती, 3-4 महिने सीईटीच्या अगोदरची अगदी जीव तोडून अभ्यास केला होता, पण म्हणावं तसं यश मिळालं नाहीये त्यांना म्हणून मुलं नाराज आहेत। आजच्या शुभ मुहूर्तावर काय करूया आपण, ती नाराजी ठेवा बाजूला आणि नवीन दमानं सुरुवात करूया। काय करता येईल सांगा बघू। आजच्या मुहूर्तावर मुंबई युनिव्हर्सिटी असेल, पुणे युनिव्हर्सिटी असेल, अमरावती युनिव्हर्सिटी असेल। मी तुम्हाला टेक्स्टबुक त्यांची खरेदी करा असं म्हणत नाहीये, सिलेबस प्रत्येकाचा वेगळा आहे। अरे सिलेबस डाउनलोड तरी करून घ्या ना। डाउनलोड करायला तुम्हाला कोण काय हे लागतं म्हणून आपण काय चार्जेस आहेत का नाही। प्रत्येक युनिव्हर्सिटीचा आज सिलेबस डाउनलोड करून घ्या। तुम्ही एक ऑब्झर्व कराल, मॅथ्स असू दे, फिजिक्स असू दे, नाहीतर केमिस्ट्री असू दे, 12th स्टँडर्डला आपण जे शिकलो ना त्याचाच पुढचा पाठ इथं आहे। हां, अगदी 10th स्टँडर्डला तुम्हाला सायन्स मध्ये ना एनर्जी रिसोर्सेस नावाचा एक टॉपिक होता। मग विंड एनर्जी, टायडल एनर्जी, ठीक आहे, म्हणजे थोडक्यात तुम्हाला माहित आहे एनर्जी रिसोर्सेस ते इंजिनिअरिंगला सिलेबस मध्ये। तुम्हाला 8वीला टाइप ऑफ ना असं कोल होतं बघा, पीट, लिग्नाइट, बिट्युमिनस, अँथ्रासाइट टाइप ऑफ कोल तुम्ही ऐकलंय ना। ओके, अँथ्रासाइट सगळ्यात बेस्ट असतो, त्यात 95% कार्बन असतो, लक्षात घ्या। फ्युअल नावाचा टॉपिक आहे, तेच आहे सिलेबस इंजिनिअरिंगला। पुन्हा तुम्हाला सांगू का, इलेक्ट्रोमॅग्नेटिक इंडक्शन, ट्रान्सफॉर्मर, ठीक आहे, असले कितीतरी फिजिक्सचे टॉपिक पुन्हा आहेतच। सॉलिड स्टेट जो केमिस्ट्री मधला टॉपिक आहे तो फिजिक्स मध्ये आहे। डिफरन्शियल इक्वेशन हा टॉपिक आहे। मग आजच्या शुभ मुहूर्तावर काय करायचं आहे, आपण इंजिनिअरिंगच्या अभ्यासाला सुरुवात करूया। हां, सुरुवात करूया। सिलेबस काय आहे ते बघून घ्या, पेपर पॅटर्न कसा असतो ते समजून घ्या, ठीक आहे। आणि एक लक्षात घ्या, देवाजवळ अशी एक प्रार्थना करूया आजच्या शुभ मुहूर्तावर की आपले इंजिनिअरिंगचे ऍडमिशन्स पटापटा व्हावेत। ओके, सीईटी सील कसा कारभार करतोय आपण गेल्या 2 दिवसात बघितलंय। दुर्दैवानं बरीचशी मुलं असून अशी आहेत की त्यांना आन्सर कीच ओपन झालेली नाही आहे। ओके, म्हणजे त्यांचे मार्क्स अजून कळालेले नाही आहेत। पण मी काल पण अभिनंदन केलं होतं, आज पण करतोय। तुम्ही कष्ट घेतलेत ना बाळांनो, तुम्हाला चांगले मार्क मिळालेत असं अज्युम करा। या मार्कावर चांगलं कॉलेज मिळवण्याचा प्रयत्न करा आणि आपल्या नवीन करिअरला आजच सुरुवात झाली असं म्हणूया आपण। बर, आज मला एक इम्पॉर्टंट अशी एक अनाउन्समेंट करायची आहे, लक्षात घ्या, एक आनंदाची बातमी म्हणूया आपण। यश दादा, यश आराध्य, मला ह्या शुभ मुहूर्तावर तुम्हाला सांगायचं काय की त्याचं एक बेस्ट अशा एका कंपनीमध्ये प्लेसमेंट झालेली आहे। डिटेल मी देणार नाहीये, मी यशलाच रिक्वेस्ट केलेली आहे ऑलरेडी, तो एक व्हिडिओ बनवेलच, आज बनवेल नाही तर उद्या बनवेल, तुम्हाला कळेलच, लक्षात घ्या। आणि प्रॉपर मी यशला रिक्वेस्ट केलेली आहे की काउन्सिलिंग तर तो बेस्ट करतोच, लक्षात घ्या। त्याचबरोबर मी त्याला एक रिक्वेस्ट अशी पण केलेली आहे की विद्यार्थ्यांना आपल्या सुरुवातीलाच कळू दे की प्लेसमेंट थ्रू सिलेक्ट होण्यासाठी नक्की कोणत्या गोष्टींची गरज असते। ओके, चांगलं कॉलेज गरजेचं असतं, चांगली ब्रांच हवी आहे का तुमच्यातलं स्किल इम्पॉर्टंट आहे। ओके, या सगळ्या गोष्टी इम्पॉर्टंट आहेत, पण यश नक्कीच थोड्याच दिवसात यावर एक व्हिडिओ बनवेल आणि तो आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा असणार आहे। ओके, बरं, या शुभ मुहूर्तावर मी काय केलं मी तुम्हाला सांगतो। मी एक नवीन सुरुवात केलेली आहे। ओके, मी कोल्हापूरला सोळांकूर नावाचं एक गाव आहे, गाव तसं छोटंसंच आहे, सरावडे नावाचं एक गाव आहे, त्याच्या पुढं सोळांकूर नावाचं एक गाव आहे, तिथे एक ज्युनियर कॉलेज आहे। मी तिथं एक लेक्चर दिलं बाळांनो, सुरुवात केली। ग्रामीण भाग आहे, मुलं बेस्ट आहेत, शिक्षक कॉलेजमधले बेस्ट आहेत, लक्षात घ्या। ओके, आणि मी तिथं सीईटी वरती एक लेक्चर प्रोव्हाइड केलं। माझी इच्छा आहे कोल्हापूरमध्ये, मी कोल्हापूरपासून सुरुवात करतोय माझ्या या जर्नीला म्हणूया आपण, पूर्ण महाराष्ट्रात मला पोहोचवायचं आहे। मी काउन्सिलिंगचे सेमिनार नाही घेतले बरं का बाळांनो, त्याला अजून वेळ आहे, मी पर्सेंटाईलची वाट बघतोय, नंतर मी सुरू करणार आहे। लातूर असेल, शिरपूर असेल, साताऱ्यात तर आपण ते घेणारच आहे, लक्षात घ्या, रिझल्ट नंतर। पण सुरुवातीला मी काय केलं, ग्रामीण भागात सीईटी गायडन्स सेमिनार घ्यायला सुरुवात केलेली आहे। सो जेव्हा केव्हा कोल्हापूरमध्ये असेल माझा सेमिनार मी नक्की तुम्हाला अगोदर कळवेन। ओके, जेणेकरून आपल्याला तिथं नक्की भेटता येईल, तुम्ही मला भेटू शकाल। म्हणजे मी सुरुवात चांगली केली। ओके, म्हणजे दसरा म्हणजे एक चांगल्या सुरुवात करूया ना कुठली तरी।
जुनं सगळं विसरून काहीतरी चांगली सुरुवात करूया. ओके, मग हा छोटासा व्हिडिओ थांबवतोय. आजचा दिवस आनंदातच गेला पाहिजे. आपल्या संस्कृतीनुसार, आपल्या धर्मानुसार आपण या दिवशी शस्त्रपूजा करतो, बरोबर आहे ना. मला जास्त माहिती नाहीये, मला माझ्या धर्माचा अभिमान आहे, पण बऱ्याचशा गोष्टी माझ्या पण क्लिअर नाही आहेत. पण आजच्या मुहूर्तावर बऱ्याचशा गोष्टी आपण घराची साफसफाई करतो, आपले जे काय शस्त्र म्हणण्यापेक्षा हातारे म्हणूया आपण, ठीक आहे, किंवा आपण वापरणारे वस्तू, भले आपली गाडी असेल किंवा काही असेल, याचं पूजन करतो. ओके, त्यांना एक रिस्पेक्ट देतो आपण, तो अतिशय महत्त्वाचा आहे. माझे मग तुम्हाला तेच सजेशन आहे, आजचा दिवस चांगला व्यतीत करा, आनंदाने व्यतीत करा. ओके, आणि आपण आमच्या साताऱ्यात म्हणण्यापेक्षा सगळीकडे आपण आपट्याची पाने वाटतो आणि काय म्हणतो आपण, सोनं घ्या आणि सोन्यासारखं राहा. हाच मेसेज मी तुम्हाला देतोय की आपण खरोखर आपण सोन्यासारखे आहोत. आपल्या आई वडिलांसाठी आपण ग्रेटच आहोत, लक्षात घ्या. आणि क्षणिक हे तुमचे मार्क तुमचं फ्युचर डिसाईड करत नाहीत. ओके, बिलकुल नाहीत. मी तुम्हाला सांगू का, माझ्या इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये 7-7, 8-8 वर्ष कंप्लीट करायला लागली. म्हणजे बघा, 4 वर्षाचं इंजिनिअरिंग असतं, पण काही मुलांना 8 वर्ष लागलेत. अशी मुलं आहेत. मग ती फेल्युअर आहेत का? नाही. आज ती मुलं सक्सेसफुल आहेत, लक्षात घ्या. सक्सेसफुल म्हणजे बेस्ट असं त्यांना, म्हणजे मोठ्या मोठ्या MNCs मध्ये मोठ्या मोठ्या पोस्टवरती आहेत. एक अभिमानानं सांगू वाटतंय बरं का, की माझा एक मित्र आहे, त्याचं क्वालिफिकेशन फक्त 10th पास आहे, 10वी पास आहे फक्त तो. पण मला अभिमानानं सांगू वाटतं की साताऱ्यामध्ये आमची एक कंपनी आहे, पूर्णपणे तो सगळं बघतो तिथलं. म्हणजे फॉरेन क्लायंट्स असतील, डेलिगेट्स असतील, त्यांच्याशी मीटिंग करणं, त्यांच्याशी बोलणं, म्हणजे कोण इमॅजिन सुद्धा करू शकत नाही की हा फक्त 10वी पास आहे म्हणून. मग तुमच्या लक्षात आलं की CET-ला कमी मार्क पडले म्हणून रडत बसू नका. बास ते, आता चांगली सुरुवात करा. आणि मी तुम्हाला उदाहरणं देतोय कशासाठी, तुम्हाला मोटिवेट करण्यासाठी, की आयुष्यात तुम्ही ना सुरुवात तर करा, तुम्ही विचार तरी द्या ना. तुम्ही विचार द्या बाळांनो, युनिवर्स तुम्हाला आपोआप त्यासाठी पाठबळ देईल, ऊर्जा प्रोव्हाइड करेल. तुम्ही ठरवा, नाही मी बेस्ट इंजिनियर बनणार आहे, ओके, मी त्यासाठी कष्ट घेणार आहे, आपोआप तुम्हाला त्या गोष्टी मिळत जातील. चांगले तुम्हाला कॉलेज मिळेल, चांगले मित्र मिळतील. तुम्ही, आणि माझं सजेशन तुम्हाला सांगू का, लक्षात घ्या. आता जर मेकॅनिकल इंजिनिअरिंगला घेणार असेल समजा, बरं का, मेकॅनिकल इंजिनियर, तर मी बघितलं बरं का की कराड गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये आपली बरीचशी मुलं आहेत. गेल्या वर्षी जे क्रॅश कोर्सला आपल्याकडे होते अशी भरपूर मुलं आहेत. तर त्यांनी ना शेतकऱ्यांना उपयोगी पडेल असा एक प्रोजेक्ट तयार केलाय, फर्स्ट इयरला असतानाच. पण 2nd, 3rd इयरची मुलं सुद्धा त्यांना गाईड करतायत. म्हणजे तुम्हाला माहिती आहे की कांदा काढण्याचं मशीन त्यांनी तयार करायचं चाललंय, ऑलमोस्ट तयार होत आलेलं आहे. ग्रेट, असंच काहीतरी करा ना. एक चांगला इंजिनियर बनायचं, नुसती ऊर्जा तर निर्माण करा. ऊर्जा निर्माण करणे म्हणजे विचार द्या, आपोआप त्या गोष्टी घडत जातील, लक्षात घ्या. आणि ही रियालिटी आहे. ओके, मग आता कसं आहे बघा, मेकॅनिकल इंजिनियर का लगेच म्हटलं, कारण मी स्वतः मेकॅनिकल इंजिनियर आहे, ठीक आहे. माझ्या मुलाला सिव्हिल इंजिनियर व्हायचं, काही प्रॉब्लेम नाही आहे. CS मी तुम्हाला सांगतो बरं का, फक्त पॅकेजेस मिळत आहेत म्हणून CS कडे जाऊ नका, तुमची आवड ओळखा. कितीतरी छान कॉमेंट असतात व्हिडिओच्या खाली, लक्षात घ्या. की ती बरीचशी मुलं, इतकी मुलं चांगलं गायडन्स देत असतात सगळ्यांना, त्यांचे मी एकदा आभार मानतो. आणि CS बद्दल बऱ्याच जणांनी गायडन्स दिलेला आहे. पॉईंट काय माहिती का, समजून घेण्याचा प्रयत्न करा. आता हे माझं वाक्य आहे बरं का, मी नेहमी म्हणतो की समजून घेण्याचा प्रयत्न करा. की कसं आहे, CS म्हणजे कोडिंग, पुन्हा ते सगळं C++ नाही आवडत बऱ्याच जणांना. मग आई वडिलांच्या आग्रहाखातर नुसतं CS घ्यायचा विचार करू नका. आणखीन एक बरं का, BSc ॲग्रीकडे जाणाऱ्या लोकांचं प्रमाण खूप वाढलंय. BSc ॲग्री, शेतीची आवड आहे का, हे महत्वाचं आहे. विनाकारण आवड नाहीये पण हां त्यातून मला गव्हर्नमेंट जॉब मिळू शकतो असं नको आहे बरं का बाळांनो. आयुष्य महत्त्वाचं आहे, डिसिजन महत्त्वाचा आहे. घ्या योग्य निर्णय, आजच घेण्याचा प्रयत्न करा आणि माझ्याकडून तुम्हाला मग त्यासाठी ऑल द बेस्ट. धन्यवाद.